ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी न्यूज 24 सह्याद्रीला आजच सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा। मीडिया पार्टनर नगर सह्याद्री असोसिएटेड बाय सह्याद्री पब्लिकेशन। नमस्कार, मी ज्योती। न्यूज 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत। सह्याद्री वेगवान आढावामध्ये पाहूया देश विदेशासह राज्यातील काही महत्त्वपूर्ण घडामोडी। महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी औरंगाबादमध्ये 1 मे रोजी सभा घेणार असल्याची घोषणा केल्यानंतर मनसैनिक जोरदार तयारी करत आहेत। मात्र मराठवाडा सांस्कृतिक मैदानात सभेसाठी आग्रही असलेल्या मनसेला आपलं सभास्थळ बदलावं लागण्याची शक्यता आहे, कारण या मैदानाऐवजी पोलिसांनी मनसेला गरवारे स्टेडियमचा पर्याय दिल्याची माहिती नुकतीच देण्यात आली आहे। शेतकरी स्वातंत्र्यासाठी पुण्यात एक पदयात्रा निघणार आहे। ही पदयात्रा किसान पुत्र आंदोलनाच्या वतीनं 18 जूनला काढण्यात येणार आहे। 8 जून 1951 रोजी पहिला घटना बिघाड करून भारतीय राज्यघटनेत नसलेले परिशिष्ट 9 जोडण्यात आले। या परिशिष्टात समाविष्ट करण्यात आलेल्या कायद्यांविरुद्ध न्यायालयात जाता येणार नाही अशी तरतूद करण्यात आली आहे। आज या परिशिष्टातील 284 कायद्यांपैकी 250 कायदे थेट शेतकऱ्यांशी संबंधित असल्याची माहिती किसान पुत्र आंदोलनाच्या वतीनं देण्यात आली आहे। ब्रिटनचे पंतप्रधान बोरिस जॉन्सन आज 21 एप्रिल पासून भारत दौऱ्यावर आहेत। या भेटीदरम्यान दोन्ही देशांचे संबंध अधिक दृढ होतील। जॉन्सन आज गुजरातमधून आपल्या दौऱ्याची सुरुवात करतील। आज ते अहमदाबादमध्ये उद्योजकांसोबत चर्चा करतील। उद्या 22 एप्रिल रोजी ते पंतप्रधान मोदी यांच्याशी दिल्लीमध्ये भेट घेणार आहेत। हल्ल्याचा इशारा देणारा अलार्म वाजल्याने अमेरिकन संसदेची इमारत तात्काळ रिकामी करण्यात आली। मात्र अलार्म वाजण्याचे खरं कारण समोर आल्यानंतर अमेरिकन प्रशासनाने सुटकेचा निश्वास सोडला। हा गजर चुकीने वाजवण्यात आला। अमेरिकन संसदेजवळ संशयास्पद पॅराशूट दिसल्याने सुरक्षा यंत्रणांनी धोक्याची सूचना देणारा गजर वाजवला। या प्रकरणाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे। ओला कंपनीनं त्यांच्या इलेक्ट्रिक स्कूटरमध्ये मूव्ह OS 2.0 हे नवे ऑपरेटिंग सिस्टीम दिलं आहे। या ऑपरेटिंग सिस्टीममुळे आता ग्राहकांनी स्कूटरमध्ये म्युझिक फीचर मिळेल, म्हणजेच या स्कूटरवर प्रवास करताना आता ग्राहकांचे मनोरंजन देखील होणार आहे। ओला कंपनीचे को-फाउंडर भाविश अग्रवाल यांनी नुकतेच या नव्या फीचरचं टेस्टिंग एक खास पद्धतीनं केलंय। सह्याद्री वेगवानमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती। रोखोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची। न्यूज 24 सह्याद्री। विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत। पाहूयात पुढील बातम्या। महाराष्ट्र पोलीस दलात कालच वरिष्ठ अधिकाऱ्यांची बदली आणि पदोन्नतीचे आदेश काढण्यात आलेत। मात्र पत्रक काढून 12 तास उलटत नाही तोच 5 अधिकाऱ्यांच्या बदलीच्या आदेशाला स्थगिती देण्यात आली आहे। विशेषतः मुंबई आणि ठाण्यातील अधिकाऱ्यांच्या बदल्यांना स्थगिती देण्यात आली आहे। एका परिचित महिलेनं 5 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याची तक्रार महाराष्ट्राचे सामाजिक न्याय मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते धनंजय मुंडे यांनी केली आहे। मुंबईतील मलबार हिल पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी महिलेच्या विरोधात खंडणी मागितल्याची तक्रार नोंदवली आहे। बलात्काराची धमकी देऊन संबंधित महिलेनं 5 कोटी रुपयांची खंडणी मागितल्याचा धनंजय मुंडे यांनी तक्रारीत म्हटलंय। यानंतर मलबार पोलिसात खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला। हे प्रकरण सध्या गुन्हे शाखेला वर्ग करून तपासाला सुरुवात झाली आहे। महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या शेतमजुरांच्या मनात जो राग आहे, असंतोष आहे, त्याला वाट करून देण्यासाठी मी हुंकार यात्रा घेऊन आलो असल्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांनी म्हटलंय। तसेच शरद पवार ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आळशी म्हणालेत म्हणून मला राग आलाय। महाराष्ट्राचे अर्थकारण ऊस उत्पादकामुळे स्थिर झालंय। याच ऊस उत्पादकांना जर तुम्ही आळशी म्हणत असाल तर राजू शेट्टी सहन करणार नाही असेही ते म्हणालेत। तसेच ईडी शरद पवार यांच्या ताब्यात असू दे नाहीतर नरेंद्र मोदी यांच्या ताब्यात असू दे, आम्ही ईडीला घाबरत नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय। दंडाधिकारी कोर्टाचे निर्देश। काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या विवादित वक्तव्याप्रकरणी तपास करण्याचे आदेश शिवडी दंडाधिकारी कोर्टानं भोईवाडा पोलीस ठाण्याला दिलेत। देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबाबत वादग्रस्त वक्तव्य केल्याचा आरोप नाना पटोले यांच्यावर करत भाजप युवा मोर्चानं त्यांच्यावर कारवाईच्या मागणीसाठी शिवडी दंडाधिकारी न्यायालयात याचिका दाखल केली आहे। दिल्ली कॅपिटल्सनं पंजाबचा पराभव करत आपले 2 पॉइंट्स वाढवले आहेत। तर काल झालेल्या एकतर्फी सामन्यात दिल्ली कॅपिटल्सने पंजाब किंग्सचा 9 गड्यांनी पराभव केला। दिल्लीच्या गोलंदाजांनी पंजाबला 115 धावांवर रोखलं। त्यानंतर दिल्लीच्या फलंदाजांनी हे आव्हान 58 चेंडू आणि 9 गडी राखून सहज पार केलंय। या विजयाने दिल्लीचे 2 पॉइंट्स वाढले असले तरी गुणतालिकेत फारसा फरक पडलेला नाही।
या बातम्यांसह वेगवान आढावा या बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत रहा न्यूज 24 सह्याद्री. मीडिया पार्टनर नगर सह्याद्री, असोसिएटेड बाय सह्याद्री पब्लिकेशन. शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. न्यूज 24 सह्याद्री.